नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कैगा प्रकल्पाच्या CSR योजनेअंतर्गत देऊळबक्की शाळेक 76 लाखाच्या कोठडी आणि सभाभवनाक चालना. कारवार तालुक्याच्या देऊळबक्की ग्रामाच्या सरकारी हायर प्रायमरी कन्नड शाळेच्या आवारात बुधवार 21 फेब्रुवारीक कैगा प्रकल्पाच्या CSR विशेष योजनेमार्फत कैगाच्या संबंधित सरकारी अधिकाऱ्यान अंदाज 76 लाख रुपये अनुदान शाळा कोठडी आणि सभाभवन कामगिरीचे शिलान्यास करून उद्घाटन केले. या देऊळबक्की शाळेची विद्यार्थी संख्या जास्त आशिल्ल्यान विशेष कोठडीची आवश्यकता आशिल्ले म्हण त्या कारणान ग्रामाचे ग्रामस्थ, शिक्षक आणि SDMC सदस्यान विविध पत्रिका माध्यमामार्फत आग्रह केल्ल्यान कैगा अणुस्थावराचे डायरेक्टर P. रायचूर हेमगे सहकार्यान CSR योजनेमार्फत 76 लाख रुपयाच्या कामगिरी चालना दिली. या कार्यक्रमात N. सुरेश, M. रमेश, कैगा युनियन अध्यक्ष सुमंत हेब्बाळकर, CSR योजना उपाध्यक्ष तिप्पेस्वामी, देऊळबक्की ग्रामपंचायत अध्यक्ष संतोष गौडा, कंत्राटदार जयप्रकाश, प्रज्वल शेठ, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हजर आशिल्ले असे प्रसारमाध्यमांक कळयला. Yeah, classes will be conducted here. In this class. Common. Yeah. Because first time. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवारच्या बरगल श्री महादेव देवाली जात्रा उत्साहात साजरी. कारवार तालुक्याच्या बरगल ग्रामाच्या श्री महादेव देवालो जात्रा महोत्सव बुधवार आणि ब्रेस्ताराक मोठ्या उत्साहात साजरो जालो. बुधवार 21 फेब्रुवारीक श्रीच्या विविध पारंपरिक धार्मिक कार्यक्रमांत सुरुवात जावन वार्षिक पद्धतीप्रमाणे ही जात्रा झाली. वनभोजन झाल्यानंतर श्रीची पालखी मिरवणूक झाली. जात्रा महापूजा झाल्यानंतर रात्रीन श्री महादेव नाट्य कलावृंद बरगल हेमी मोहन नाईक अवडसा हेम बरयले मत्यबंध पूर्णचंद्र या कन्नड नाटकाचा प्रयोग सादर करून नाट्य रसिकाले मन जिंकले. मॅजिक बॉय क्रिकेट असोसिएशन अस्नोटी हेमी आयोजित केला. कारवार तालुक्याच्या 8 ग्रामपंचायत व्याप्तीचे टेनिस बॉल ओव्हरऑल क्रिकेट टुर्नामेंट 30 आणि 31 मार्च 2024 दिसा. एंट्री फी 2000 रुपये, ऍडव्हान्स फी 1000 रुपये. फक्त 24 टीम मात्र स्वीकारतले. पहिली नोंदणी केल्याक पहिली आद्यता. खेळगड्यान तेमतेमगेल्या ग्रामपंचायत व्याप्तीच्या टीमीत मात्र खेळचे. खेळगड्याक जेवणाची आणि थंड पेयाची व्यवस्था असा. ऍडव्हान्सा बिना टीम नोंदणी जायना. एंट्री फी ऑनलाईन पे करू शकता. नोंदणी अखेरची तारीख 23 मार्च 2024. पहिल्या विजेत्याक 21,000 आणि ट्रॉफी, उपविजेत्याक 11,000 आणि ट्रॉफी आणि इतर बक्षिसा. जागो अस्नोटी शिवाजी हायस्कुला लागी. कारवार तालुका व्याप्तीच्या 8 ग्रामपंचायतीपैकी अस्नोटी, मुडगेरी, हणकोण, गोटेगाळी, कद्रा, घाडसाई, मल्लापूर, देऊळबक्की, केरवडी, वैलवाडा, किन्नर, कडवाड, शिरवाड, अमदळी, चेंडिया, तोडूर,
चित्ताकोला आणि बाजाळी या ग्रामपंचायत क्षेत्रातले कोणी खेळगडी खेळू शकतात। अधिक माहितीसाठी स्किनाचे दिलेल्या नंबराचे संपर्क साधतो अशा आयोजकांना कळेला। सिद्धापुरात माकड तापान वृद्ध महिलेले मरण। सिद्धापूर कारवार जिल्ह्याच्या कोर्लक्के प्राथमिक आरोग्य केंद्र व्याप्तीच्या जिड्डी हिंगा माकड तापान 65 वर्षाची वृद्ध महिला ब्रिस्ताराक मृत झाली घटना घडली। मृत महिलेक माकड ताप येलो हे सिद्ध झाल्यानंतर मणिपाल सागर सारख्या खाजगी आस्पत्रेत उपचार करून घर हाडिले जाल्यार ती वृद्ध महिला अचानक अस्वस्थ जाऊन मरण पावली असे आरोग्य अधिकारी सांगतात। सिद्धापूर तालुक्यात सध्या 1.5 महिन्यात 43 माकड तापाचे रुग्ण मेळ्ळात। आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यान मृत महिलेला घराक भेट देऊन माहिती संग्रह केला। कोर्लक्के ग्रामाच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आता जास्त कर्मचारी आणि विशेष सवलत आणि रुग्णाक तूर्त उपचाराची व्यवस्था करतले असे जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण अधिकारी डॉक्टर नीरज बीवी हे मी प्रसार माध्यमात सांगला। वशिष्ठ गुरुकुल नर्सरी सदाशिवगड कारवार ऍडमिशन सुरू असा। आमगेल नर्सरीत 2.5 ते 3 वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी नर्सरी LKG आणि UKG या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू असा। आमगेल नर्सरीत स्वतंत्र दिस, प्रजासत्ताक दिस, गोकुळाष्टमी, क्रिसमस, गुरुपौर्णिमा, दसरा उत्सव, दीपावली, संक्रांती, होळी यासारखे सगळे दिवस साजरे करतात। प्रार्थना, गाणी, खेळ, नाच, व्यायाम, वर्णमाला अक्षर अशा प्रतिभा कौशल्याचे ज्ञान विद्यार्थ्यांक दितात। गेल्या 4 वर्षांच्यान अमूल्य अशी सेवा दिल्या वशिष्ठ गुरुकुल नर्सरीत नर्सरीच्या विद्यार्थ्यांशिवाय LKG आणि UKG सारख्या विद्यार्थ्यांक सुद्धा ऍडमिशन देतात। आजच भेट द्या आणि ऍडमिशन करा। वशिष्ठ गुरुकुल नर्सरी, महामाया रस्तो, मिलाग्री सोसायटी लागी, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क करा 99866 20486 आणि 9880 368186। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।